हाय, मी श्रुतीच मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी। तर चला बघूया। आता आपण मेथी कापून घेऊया। आता आपण इंग्रेडिएंट्स पाहूया। ओलं खोबरं, मिरची आणि बारीक चिरलेला कांदा। आता आपण गॅस ऑन करूया आणि 4 टीस्पून ऑइल टाकूया आणि मिरच्या टाकूया। चांगला भाजून घेऊया मिरच्या। आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकू 3। चांगलं असं हलवून घेऊया। आता थोडी हळद टाकूया आणि स्वादानुसार मीठ। चांगलं असं मिक्स करूया। आता आपण ही मेथी टाकूया। तर आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि परत चेक करूया नंतर। आता हे ओपन करून बघूया आणि परत एकदा चांगलं असं हलवून घेऊया। मीडियम गॅसच ठेवायचा ना, तर हे करपून जाईल। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। तर बाय। आता आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू।